नमस्कार. आज आपण इथे बघणार आहोत वांगी पावटा या हिवाळ्यात भरपूर प्रमाणात मिळणाऱ्या सीझनल फळभाज्या व त्यापासून बनवलेला अतिशय रुचकर पण सोप्या पद्धतीने बनवलेला मसाले भात. नेहमी सीझनल भाज्या किंवा फळे त्या सीझनमध्ये चवीला चांगली लागतात आणि आपल्या शरीराला सुद्धा पचण्यासाठी ती चांगली असतात. तर वांगी आणि पावटा हा हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मिळत असतो. आमच्या पश्चिम महाराष्ट्रात तर पावटा खूपच एक फेमस भाजी आहे. तर आपण या पावट्यापासून बनवलेला मी लहानपणापासून आम्ही बनवत आलेलो आहोत तो भाताचा प्रकार मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अतिशय रुचकर आणि एक वेगळा असा भाताचा प्रकार आहे हा. तो तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही बघा. अगदी कमी साहित्य पण एकदम टेस्टी असा हा भात होणार आहे. त्यासाठी इथे पावटा घेतलाय मी, 1 वाटी शेंगदाणे आणि बटाटा घेतलाय थोडासा, 3 वांगी, भरपूर लसूण, जो अगदी देशी लसूण म्हणतात तसा, मिरच्या ओबडधोबड मोठ्या कट करून घेतलेत आणि आपल्याला कढीपत्ता भरपूर घ्यायचा आहे. इथे 300 ग्रॅम तांदूळ घेतलेले, त्यापासून आपण भात बनवणार आहे. तांदूळ हा मसाले भात करताना स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. तर आपण फोडणी करून घेऊया. इथे डायरेक्ट कुकरमध्येच मी फोडणी करणार आहे. 1-1.5 चमचा तेल टाकून मी जिरे आणि मोहरी टाकलेले. हा लसूण भरपूर घेतलेला आहे मी. हा खूप बारीक ठेचायचा नाही लसणाला, आपल्या थोडासा ठेचायचा जेणेकरून तो तेलात भाजला गेला पाहिजे. जर ठेचला नाही लसूण तर तो फोडणीत उडतो, म्हणून थोडासा आपण त्याला ठेचून घ्यायचा. लवंगा 4-5 टाकायच्या, मिरच्या आणि तमालपत्र, कढीपत्ता भरपूर घालायचा आपल्याला. मस्त छान टेस्ट येते या भातामध्ये कढीपत्त्यामुळे. आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण पावट्याच्या ज्या बिया सोलून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि याला सुद्धा आपण थोडंसं परतून घ्यायचं. भातामध्ये ज्या आपण भाज्या टाकतो त्याला तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर त्या भाताला टेस्ट छान परतून घ्यायच्या. कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 बटाटा चिरून टाकलेला आहे. याला व्यवस्थित जरा परतून घ्यायचं. ते सगळं परतून झाल्यानंतर शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये वांग टाकायचं. लांब काप करून घेतलेले आहेत वांग्याचे मी, कारण वांग पटकन शिजतं. याला सुद्धा आपल्याला तेलामध्ये जरा व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकलं की या सगळ्या भाज्यांना मीठ लागल्यामुळं त्या भाज्यांची टेस्ट वेगळीच येते. आणि त्यानंतर आपल्याला तांदूळ धुवून ठेवलेले 1.5 चमचा मी गरम मसाला टाकणार आहे. सर्व गरम मसाला आपल्याला सर्व भाज्यांना असा व्यवस्थित लावून घ्यायचं, मिक्स करायचे. हळद सुद्धा टाकणार आहे, अर्धा चमचा. मस्त कलर आला भाज्यांना. आता आपण याच्यामध्ये धुवून ठेवलेले मी तांदूळ ऍड करणार आहे. फक्त धुवून ठेवले, त्याला भिजवून ठेवलेले नाहीये. तर हे तांदूळ सुद्धा आपल्याला या तेलामध्ये भाज्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. तांदळाचा कलर चेंज झालेला दिसतोय. मसाले भात करताना थोडासा तेलकट तांदूळ होईपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचे असतात, म्हणजे त्या भाताची चव छान येते. पाणी टाकले मी इथे 1 तांब्या, म्हणजे साधारणतः 2.5 ग्लास एवढं पाणी आहे ते. त्यात तांदूळ भिजून एक थोडंसं आपल्या बोटाचं पुढचं पेर असं तेवढंच पाणी त्या भातावरती राहिलं पाहिजे. एवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं आपल्याला, जास्त पाणी टाकायचं नाही, त्यामुळे चिकट होईल भात. इथे थोडासा 2 चमचे गूळ टाकणार आहे मी आणि सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मीठ सुद्धा टाकलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचंय. 1 शिट्टी काढून आपल्याला साधारणतः 5 मिनिटं बारीक गॅसवरती ठेवल्यानंतर छान शिजतो भात आपला. कारण तेलामध्ये आपलं सगळं मिक्स करून भाजून घेतल्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही.
तुम्ही बघू शकता छान शिजलेला आहे हा. याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. कोलम तांदूळ वापरलाय मी इथे, त्यामुळे त्याला जास्त पाणी नाही वापरलंय मी, त्यामुळे छान असा सुटसुटीत झालेला आहे तो, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये वांगा आणि पावट्याचा फ्लेवर उतरल्यामुळे इतका टेस्टी लागतो तो. तुम्ही हा या सीझनमध्ये नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अशाच आपल्या नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कसा झाला हा भात. आपल्या मागील रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघून घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.